हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवतोय खव्याची करंजी। त्यासाठी इथे मी पारीसाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। तुम्ही पावशेर मैदाही घेऊ शकता। तर मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। त्याच्यात टाकलेला आहे चवीनुसार मीठ। आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये केसर कलर आहे, हा केसरी येलो कलर आहे। चिमूटभर टाकणार आहे ज्याच्यामुळे की करंज्यांना छान कलर येईल। हे ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल टाकण्याची किंवा तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल। आता आपण हे मिक्स करायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून आणि ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे सॉफ्ट। हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तेलही टाकणार आहे मळताना आणि मिक्स करणार आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दूधही टाकू शकता, अर्ध दूध अर्ध पाणी, आणि मळून घेऊ शकता। आता आपण हे पिठाचा गोळा छान असं सॉफ्ट मळून घेऊ। हे पहा, आता आपला गोळा मळून झालेला आहे छानपैकी मऊ, एकदम सॉफ्ट असा मी मळलेला आहे। जास्त घट्ट जास्त पातळ मळायचं नाहीये, मीडियम मळायचा आहे आपल्याला हा गोळा। आणि ह्याला मी थोडासा तेलाचा हात लावून ठेवलेला आहे। आता आपण हे झाकून तसंच ठेवायचं जोपर्यंत आपलं सारण तयार होत नाही तोपर्यंत हे पीठही भिजेल। तर आता हे मी झाकून ठेवते 15 ते 20 मिनिटांसाठी। हे पहा, कढईमध्ये ना मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि माझ्याकडे ना काजू बदाम आहे। हे 5 काजू आणि 5 बदाम आहे ज्याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। जर तुमच्याकडे असतील तर टाका, नाही टाकले ना तरी काही हरकत नाही। जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स नसतील ना तर तुम्ही शेंगदाण्याचे साल काढून थोडेसे भाजून त्याची साल काढून ते सुद्धा वापरू शकता बारीक कुटून। जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स नसतील तरी छान चव लागते। तर आपण हे तुपामध्ये हलकेसे गोल्डन ब्राउन करायचे आहे, जास्त डार्क कलर करू नका, कारण हे जेव्हा आपण काढतो बाहेर तुपाच्या तेव्हाही गरम असतात, ते त्या हीटमध्ये ते अजून गरम होतात आणि जास्त काळपट होऊ शकतात। त्यामुळे थोडेसे ब्राउन झाले की लगेचच आपण हे काढून घ्यायचे आहेत, जास्त ब्राउन करायचे नाही आहेत। हे पहा, अशा कलरवरती काढून घ्या, म्हणजे त्याच्या हीटमध्ये ते आणखीन कलर येतो त्याला। आता आपण याच्यामध्ये पावशेर खवा परतणार आहे। गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला, लो फ्लेमवरतीच हे करायचं आहे आपल्याला काम। जे आपण खवा वगैरे परतणार आहे ना ते हाय हीट केली तर खवा करपून जाऊ शकतो। हे पहा, हा ना पावशेर खवा आहे। हे ड्रायफ्रुट्सचं आहे पुरा। छान असं तर तुपावरती मस्तपैकी खवा भाजून घ्यायचा आहे। आता आपण हे छान खवा ना एकदम बदामी रंगावरती, म्हणजे एकदम ब्राऊन कलरवरती भाजून घेणार आहे, ज्याच्यामुळे जी करंजीची जी चव आहे खव्याच्या करंजीची ती खूप स्वादिष्ट होते। तर आपण हे छानपैकी ब्राऊन करून घेऊया खवा तुपावरती। ह्याला सतत मिक्स करायचं, नाही तर हा खाली लागू शकतो, आणि मीडियम टू लो फ्लेमवरती करा। पहा, आता मला कंप्लीट 10 मिनिटं झालेली आहे खवा परतून। आता छान ब्राऊन कलर आलेला आहे, या कलरपर्यंत आपल्याला खवा परतायचा आहे। आणि जर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर तुमच्याकडे तूप नसेल ड्रायफ्रूट्स परतायला किंवा खवा परतायला तर तुम्ही सनफ्लावर ऑइलचा वापरही करू शकता, तेलाचा वापर करा, काही हरकत नाही, चवीत अजिबात फरक पडत नाही तूप नसलं तरी। मी पण बऱ्याच वेळा जर तूप नसेल तर सनफ्लावर ऑइलचा वापर करते, त्यामुळे तुम्ही करा। फक्त ह्याला मोहरीचं किंवा सोयाबीनचं तेल वापरू नका,
त्याच्यामुळे काय होतं, कडवट वास येतो. पण सनफ्लावर तेल वापरलं ना तर अजिबात कुणालाही कळणार नाही की तुम्ही तुपात ड्रायफ्रुट्स आणि खवा परतलाय की नाही ते. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि हा खवा काढून थंड करायला ठेवूया. हे पहा, तुम्ही बघू शकता इथे मी खवा छान असा परतून थंड करायला ठेवलेला आहे आणि इथे मी साखर घेतलेली आहे. जर तुमचं खवा पावशर असेल तर अर्धा पावशर साखर मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे. अर्धा पावशर साखर आहे ही, आणि ही वेलची आहे जी मी कुटून ठेवलेली आहे ती आपण या साखरेमध्ये ऍड करणार आहे. हे पहा, आणि मिक्सरला बारीक दळून घेणार आहे. शक्यतो ताजी साखर वापरायची दळून, म्हणजे चव आहे ना अशी जुनाट चव येत नाही. ताजी ताजी करंजी करायला नेहमी साखर दळून वापरा. जर तुम्ही माझ्या दिवाळीच्या रेसिपीज बघितल्या असतील तर त्यातही मी साखर दळून वापरली आहे लाडूला, करंजीला. तर तुम्हीही तसंच करा. रेडीमेड पिठी साखर वापरू नका, त्याच्यामुळे जुनाट वास येतो. हे आता मी दळून घेते आणि मग आपण थंड झालेल्या खव्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, आता आपला खवा जो आहे ना तो छानपैकी मी पसरून ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रूट्स जे आपण परतून ठेवले होते ते ॲड करायचे आहेत. आणि आता आपण आपली जी दळलेली पिठी साखर आहे ना, जी साखर आपण दळलेली आहे ती ॲड करायची आहे. त्याच्यात आपण ऑलरेडी वेलची टाकलेली आहे वाटतानी. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. जरी हे सारण गोड असलं ना तरी थोडंसं गोडसरच ठेवायचं आहे, कारण जेव्हा आपण ह्याची पारी बनवणार मैद्याची त्याच्यात हे भरणार तेव्हा हे सारण पिठालाही साखर लागते. त्यामुळे पीठही मैदाही खेचून घेतो थोडीशी साखर. त्यामुळे करंजी फिकट लागू नये म्हणून गोडच ठेवायचं आहे सारण. पावशर खव्याला अर्धा पावशर साखर घ्यायची आहे. आता हे मिश्रण मी एकजीव करून घेते, मिक्स करून. हे पहा, मी साखर आता मस्तपैकी एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण हे सारण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे शक्यतो हातानेच मिक्स करायचं आहे, कारण साखर खव्यामध्ये एकजीव झाली पाहिजे. त्यामुळे शक्यतो हाताचाच वापर करा. जर तुम्हाला कमी गोड वाटलं, जर तुम्ही पावशर खव्याला अर्धा पावशर टाकली साखर आणि जर तुम्हाला कमी वाटली तर तुम्ही अजून साखर दळून याच्यात ॲड करू शकता. आता आपण सारण आपलं तयार आहे. आता आपण करंजी लाटायला घेऊया. हे पहा, आता मी पोटपट लाटणं घेतलेलं आहे. आता आपलं सारण पण तयार आहे. आपलं पीठही भिजून छानपैकी तयार झालेलं आहे. हे पहा, आपलं पावशर खव्यापासून एवढं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण छोटे छोटे गोळे करून त्याची करंजी लाटून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, असं करंजीच्या साच्या घेऊन त्याच्यामध्ये हे असं टाकायचं आहे आपली पारी. हे पहा, सारण टाकायचं आहे. जास्त सारणही भरू नका, 1 ते 1.5 चमचाच सारण, आणि किनाऱ्याजवळ सारण टाकायचं नाही आपल्याला. आता पाणी घ्यायचं आहे, पाण्याचं बोट, आणि असं किनारीला लावायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे, म्हणजे आपली पारी व्यवस्थित चिकटेल. आता हे असं करून
करंजी दाबून घ्यायची, म्हणजे ह्याच्यातली हवा बाहेर काढून घ्यायची, ज्याच्यामुळे करंजी जास्त फुलत नाही. आणि मी अशा प्रकारे दाबून घेते कायम. हे पहा, हे पहा आपली करंजी तयार आहे. आपण आता ती ताटात एका ठेवत जायची आहे. मी तुम्हाला अजून एक करंजी करून दाखवते. हे पहा, छान अशी याची पोळी लाटून घ्या. आता आपल्या साच्यामध्ये हे अलगद असं ठेवा. त्याच्यामध्ये सारण भरूया. आता पाण्याचा बोट फिरवायचा आहे. अशी पहिले दाबून घ्यायची आहे करंजी, पूर्ण त्याच्यातली हवा काढून घ्यायची आहे अलगद हाताने. आणि मग हे अशा कडा ज्या आहेत ना तशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे सारण एका बाजूला राहतं आणि कड्या व्यवस्थित दबल्या जातात. त्यामुळे ते जेव्हा आपण तळतो ना तेव्हा सारण बाहेर येत नाही. त्यामुळे कडेपासून थोडंसं लांब आपल्याला सारण भरायचं आहे. हे पहा, आणि जास्त करंज्या ठेवू नका, नाही तर करंज्या जास्त वेळ जर तुम्ही लाटून करंज्या ठेवल्या ना तर त्या वरच्या बाजूनी सुकतात आणि तेलात टाकल्यावरती फुटतात. त्यामुळे शक्यतो एक 8-10 करंज्या करून तळायला घ्या. आता मी अशाच प्रकारे करंज्या करून घेते. हे पहा, आता इथे मी तेल घेतलेलं आहे मीडियम हीटवरती, त्याला गरम केलेलं आहे. जास्त हाय हीट करू नका, म्हणजे जास्त गरम करू नका तेल, नाही तर वरून करंजी करपेल आणि आतमध्ये कच्चीच राहील पारवी. त्यामुळं आपल्याला लो पण करायची नाही फ्लेम, नाहीतर मग जर कमी गरम असेल ना तेल तर मग करंजी तेल खूप पिईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला करंज्या तळायच्या आहेत आणि तेलही मीडियम गरमच होऊन द्यायचं आहे. हे पहा, मी टाकते एक पिठाचा गोळा. हे पहा, वरती यायला वेळ लागतोय गोळ्याला, म्हणजे आपलं परफेक्ट असं तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यात करंज्या सोडून घेऊया. हे पहा, आणि एका वेळेस जास्त करंज्या सोडू नका तेलामध्ये. मीडियम हीटवरती आपल्याला ही करंजी कमीत कमी 5 ते 7 मिनटं तळायची आहे. त्यामुळे काय होईल की वरचं पारी जी आहे ती छान कुरकुरीत होईल आणि आतलं सारण एकदम मस्त व्यवस्थित असं, त्याच्यात थोडीफार जर साखरेचे दाणे असतील तर तेही विरघळतील मस्तपैकी. ही करंजी 8 ते 10 दिवस टिकते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत तर 15-20 दिवस आरामशीर राहील. शक्यतो ही राहत नाही, कारण सगळे खाऊन टाकतात, इतकी छान टेस्टी बनते. त्यामुळे ठेवण्याचा प्रश्न येत नाही. आणि जरी तुम्हाला ठेवायचं असेल 8-15 दिवस ही बाहेर एकदम चांगली राहते.
कमीत कमी 8 दिवस तर चांगलीच राहते. त्यानंतर तुम्ही ही फ्रीजमध्ये स्टोर करू शकता. हे पहा, आता आपली ना करंजी छान अशी तळून झालेली आहे. मी ही कमीत कमी आलटी पलटी करून 5 मिनटं तळलेली आहे, 5 ते 6 मिनटं. आता तुम्ही बघू शकता हे जे बुडबुडे आहेत हे फारच कमी झालेले आहेत. मग आपली आता करंजी तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपण ही काढून घेऊया. ह्या रंगामुळे ह्या फार सुंदर दिसतात. त्यामुळे जर तुम्हाला दुसरा कुठला कलर आवडत असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. आता आपण अजून थोड्या करंज्या तळून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता किती बुडबुडे आहेत करंजी टाकल्यावरती. ते जेव्हा ती करंजी शिजते ना तर हळूहळू कमी होतात. या करंज्याही आपण छान अशा तळून घेऊया. लक्षात ठेवा, तुम्हाला मीडियम हीटवरतीच या करंज्या तळायच्या आहेत. अजिबात ह्याची फ्लेम हाय करू नका गॅसची. हे पहा, आता आपले 6 ते 7 मिनटं झालेले आहेत. दुसराही बॅच आपला तयार आहे करंजीचा. तर आता आपण हा काढून घेऊया ताटामध्ये. हे पहा, तर अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, आपल्या मस्त मस्त अशा खव्याच्या करंज्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला मी एक करंजी तोडून दाखवते कशी दिसते ती आतमधून. हे पहा, एकदम कुरकुरीत अशी आहे ही. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे पहा, ह्याचं सारण कसं विरघळलंय खव्याचं बघू शकता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.